जय शिवराय. गडावर कचरा टाकू नका, घर किल्ले वाचवा, निसर्ग वाचवा, प्लॅस्टिकचा वापर कमी करा, मुलगा मुलगी भेदभाव करू नका, झाडे लावा, झाडे जगवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. गणपती भूपती गजाश्वपती अशोडान जागृता नाय रंका मंडित क्षत्रिय कुलवंता श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. बाळासाहेब जिजाऊ यांचा जय सो. तुम्ही पळतात GNH. रास्ता पोच मरे टायर झाल्या मरे. मुझे पाशी हड्डे झाले इथे. टायर चेंज कर मरे. योकोहामा टायर एक्सप्रेस सगळे टायर सोल्युशन एका जाग्यार विथ 5 years अनकंडिशनल वॉरंटी. अरे वा. योकोहामा टायर एक्सप्रेस ऑपोजिट सनशाइन हॉस्पिटल, आलेम हायवे, मारगांव.